नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. 2021 आणि 2022 ह्या 2 वर्षात पावसान इतर भागा भाशेन कारवार तालुक्यात बी भरपूर धुमाकूळ घातलो आणि कारवार तालुक्यात खेडेगावात पूर परिस्थिती निर्माण झाली. अशकण घेऊन ग्रामीण भाग तो शहरी भागाकडे संपर्क तुटलो. भविष्यात असे परत जावचे न्ही म्हण औराद सदाशिवगड राज्य महामार्ग सुधारसाठी आज ह्या कामाक चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आणि असनोटी ग्रामपंचायतीच्या कोळगे हांगा कारवार अंकोलाची आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी चालना दिली. सदाशिवगड औराद हो राज्यमार्ग आता 4 पदरी जावचो आसा. त्या कामाक आता सुरुवात जाला. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत लोकसंख्ये बरा घरा बी वाढत आसा आणि लोकांक शहराकडे संपर्क करूक ससार जावचे यासाठी ही अभिवृद्धी कामाक सुरुवात केला. ह्या भितर सरळ रस्तो, गटार, गरज आशिल्ले कडेन डिवायडर निर्माण करतले. ह्या दोन्ही कार्यक्रमाक त्या ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, इतर सदस्य आणि सरकारी अधिकारी आणि गावचे लोक उपस्थित आशिल्ले. हे गावचे सगळे मागेले व्हडी लोकांक नमस्कार करतात. पंचायती सगळे सदस्यगण तशेंच आमगेले यूथ बी हांगा आसात. तशें आमगेलो कार्यकर्ता आणि आमगेलो म्हागेलो भाव श्रीधर हेमी सगळे हांगा आसात. एकच उतर हांव सांगते आसा, गांवची अभिवृद्धी जावूं जाय. गांवची अभिवृद्धी जाय म्हणल्यार सगळे लोकांनी एक मुणगेन एक मनान अभिवृद्धी करचे जाय. आज आमी कितें करता काय म्हणल्यार आमगेल्या गांवा भितरच 10 इतले आमी इंडिव्हिज्युअल आमगेले ग्रुपिजम करून घेन गांवची अभिवृद्धीच जायना. राजकारणा भितर केन्ना पडूं जाय तेन्नाच पडूं जाय. राजकारणात सगळे दिवस राजकारण आमी घेवन बसूं जायना. मागीर अभिवृद्धी करतलो कोण? मागीर येतले MLA येयले आमगेले हसनोटी निग्लेक्ट केले म्हणून सांगतले किंवा अध्यक्ष येयले आमगेले हसनोटी पंचायत कितें जालें ना म्हणटले. तेन्ना गांवच्या लोकांनी हुशारी जावूं जाय की आमगेले पार्टी कितले रावो, पार्टी कितले रावले तर की बी आमी हे टायमार आमगेले कोण सरकाराचे कोण मेन रावता, कोण शासक रावता, कोण पंचायती अध्यक्ष रावता तेमचे कडेन येवन घेन एप्लिकेशन दिवन घेन तुमगेले हे हसनोटी ग्रामाची अभिवृद्धी खूब इतली जावची आसा आणि तुम्ही करून घेवूं जाय म्हणून हांव विनंती करते. आतां पासून हांव खूब इतले आज हे 50 लाख रुपये आमी घायिल्ले आसात. आतां पासून हसनोटी ग्रामपंचायतीक भरपूर काम आमी MLA फंडार आनी आमी हाडले. रामनगर हिंगा श्री रामलिंग देवस्थानाच्या वार्षिक जत्रोत्सवाक शिवरात्रीपासून सुरू. जोयडा. रामनगर हिंगा श्री रामलिंग देवस्थानाच्या वार्षिक जत्रोत्सवाक शिवरात्रीपासून सुरुवात झाली असून मुख्य रथोत्सव मंगळवार तारीख 8 मार्चाक दनपारां 3:30 वाजता जातलो. शुक्रवार तारीख 5 सांजेर 5 ते 7 पर्यंत हरिकीर्तन आणि पालखी सेवा जातली. शनिवार 5 तारखेक लहान रथोत्सव जातलो. हो रथोत्सव रामलिंग मंदिर ते हनुमान मंदिरापर्यंत वयतलो. आयतवार दिवस मदलो रथोत्सव जातलो. सोमवार 7 तारखेक होम हवन श्रीचे रथारोहण जातले. नंतर 12 वाजता साई मंडळातर्फे ऑर्केस्ट्रा हो मनोरंजनाचो कार्यक्रम जातलो. मंगळवार 8 तारखेक मुख्य रथोत्सव झाल्यानंतर रात्री 11:30 वाजता ज्योतिबा मंडळातर्फे नाट्यप्रयोग जातलो. बुधवार 9 तारखेक श्रीराम नाट्य मंडळातर्फे नाटक जातले. गुरुवार 10 तारखेक रात्री 10:30 वाजता मोरया मित्र मंडळातर्फे डान्स स्पर्धा जातली. शुक्रवार 11 तारखेक रात्री 11 वाजता भवानी मंडळातर्फे ऑर्केस्ट्रा हो मनोरंजनाचो कार्यक्रम जावन जत्रोत्सवाची सांगता जातली. श्री रामलिंग देवस्थान रामनगर सुपाचा वार्षिक जत्रोत्सव ह्या वर्षी मंगळवार 1 मार्च 2022 महाशिवरात्रीपासून चालू होतो. आमच्याकडे एकूण 3 रथामध्ये देवाची मूर्ती प्रतिष्ठापित होऊन आम्ही ते संभ्रमाचरण करतो. 5 तारखेपासून 5 आणि 6 लहान रथ आणि मधला रथ ह्या दोन्ही रथोत्सवांचा आम्ही कार्यक्रम आयोजित करतो आणि 7 तारखेला श्रींचे रथारोहण होऊन मंगळवारी दुपारी 4 वाजता मुख्य रथोत्सवाला प्रारंभ करून एकंदरीत हा वार्षिकोत्सवाचा कार्यक्रम सुप्यापासून जी काय पारंपरिक पद्धत पूर्वजांनी घालून दिली आहे त्याप्रमाणे आम्ही करतो. त्याचप्रमाणे ह्या 8 दिवसात एकूण 5 कीर्तनं, 2 ऑर्केस्ट्रा, 2 नाटकं, डान्स स्पर्धा इत्यादी कार्यक्रम देखील आम्ही साजरे करत असतो.
सरकारच्या कोविड-19च्या आधारे त्याने जी काही गाईडलाईन दिले त्या गाईडलाईन्सच्या आधारावर हा एकंदरीत कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. जोयडा रामनगर हिंगा दुर्गादेवी मंदिराकडे वयच्या रस्त्याच्या डांबरीकरण कामाचो शुभारंभ गुरुवारा झालो. सरकारच्या विशेष निधीतल्यान या रस्त्यासाठी निधी मंजूर झाला. ह्या वेळार माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर, माजी तालुका पंचायत सदस्य शरद गुर्जर, दुर्गादेवी देवस्थानाचे अध्यक्ष गुरुनाथ कामत, ग्रामपंचायत सदस्य दामू बांदी, प्रणव देसाई, कमला नाईक, रामू नाईक, मंजुनाथ नाईक, मुकुंद सदानंद गावडे आणि किरण देवीदास उपस्थित आशिल्ले. तारीवळीक शिरकेल्ले चितल, अरण्य रक्षकान केले रक्षण. शिर्शी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जानमने वलयाच्या शिरगुत्ती ग्रामात तारेच्या वळीक 1.5 वर्षाचे चितल शिरकून त्याका बऱ्याच घंट्यानंतर व्यवस्थित रक्षण केली घटना घडली. आहार सोते येयले हे चितल खासगी जमनीत बागा घायल्या तारीवळीच्या तारीख शिरकून सोडून घेवच्या प्रयत्न करताना स्थानिकांन पळोवन अरण्य खात्याक माहिती दिली. अरण्य अधिकाऱ्यान शिवमोगाच्या वन्यजीवी वैद्यालया पंगडाक माहिती दिवन काही घंटा भितरच त्या चितलाक सुरक्षित जिवंत रक्षण करूक सफल झाले. हाजी पहिले ह्या ग्रामात एक काळे चितल असेच तारीख शिरकेल्ले तेन्ना रक्षणा पंगड येवंक वेळ जाल्ल्यान त्याका जीव गमवचो पडिलो. जाल्यार ह्या वेळार शिर्शी उपारण्य संरक्षण अधिकारी श्री NS हेगडे हांगेल्या नेतृत्वान शिवमोगाच्या वन्यजीवी वैद्याच्या सहकार्यान सुरक्षित जंगलात सोडले. मद्यपानाच्या नशेत कारवार सार्वजनिक शौचालयात निजलो मद्यपी व्यक्ती. कारवार मद्यपानाच्या नशेत आशिल्लो आणि मेल मनशाली स्थिती तितलीच मटात हे खरे. कारवारच्या सार्वजनिक शौचालयात मद्यपान करून नशेत भितरल्यान खिळी घाण निजिल्ल्या एक व्यक्तीक कारवार बस स्थानकाच्या कर्मचाऱ्याक आश्चर्यात घायली घटना काल घडली. मूळ मंगळूर कापोवी निवासी मंजुनाथ हो रात्री पिल्ल्या नशेत शौचालयात भितरल्यान खिळी घाण कितले तरी घंटे भितरूच उरलो. खूप वेळ बंद दरवाजो पळोवन दार धाडिल तरी कसलीच प्रतिक्रिया ना. तेन्ना अखेर खिडकींतल्यान पळय तरी मेल्ल्या मडाप्रमाणे पडून आसा. ही बातमी पोलिसांक कळोवन KSRTC कर्मचारी आणि पोलीस आल्या अधिकाऱ्यान दार फोडून पळयल्यार तो नशेत न्हिदलो म्हूण कळ्ळें. अखेर पोलिसांक खणलो डोंगर, मेळ्ळो उंदीर अशी खबर जाली. चलच्या ओमिनी वाहनाचे टायर फुटून वाहन पलटी, 3 जण जखमी. शिरसी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसी सिद्धापूर मुख्य रस्त्याच्या अजिबळ हिंगा ओमिनी वाहनाचे फाटले टायर फुटून वाहन पलटी जाल्ली घटना घडली. वाहन चालक आणि 2 जण प्रवासी जखमी जावन जाग्यार 112 पोलीस दळ येवन तेमगेल्या 112 वाहनातच जखमीक आस्पत्रेत दाखल केले. जखमी जाल्ले व्यक्ती शिर्सीचे अशें कळ्ळां. घटनास्थळाक काही वेळ वाहन संचाराक अडखळ येवन गोंधळ निर्माण जालो. जाल्यार पोलिसांन आणि इतर संबंधित अधिकाऱ्यान वाहन संचाराक रस्तो सुरळीत करून दिलो. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.